नमस्कार मंडळी. मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. हॅलो. नमस्कार मंडळी. हॅलो. नमस्कार मंडळी. हॅलो. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. नमस्कार मंडळी. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आजचा दिवस सर्वांना खूप छान सुखात आनंदात जावो ईश्वराची प्रार्थना आहे माझी. आणि आता तुम्ही कामावर निघालाच असाल तर जाता चलता चलता प्रीतीच्या गप्पाही ऐका. तर पटकन कमेंट करून घ्या आणि कमेंट करा, मला कुठून बोलताय हेही सांगा आणि तुमच्याकडलं वातावरण कसं आहे ते सांगा मला. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही की तुम्ही कुठून बोलताय ते. सो कमेंट करा लवकरात लवकर मंडळी. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सर्वांनी कमेंट करा पटापटा आणि कुठून बोलताय हेही सांगा. कुठून बोलताय? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. आणि कमेंट जर नाही केला तर मला कळणारच नाही आणि मी कोणाशी बोलणार आहे ना. सो कमेंट करा लवकर लवकर लवकर. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल. चंद्रभागीच्या तेरी पांडुरंग हरी, यो पहावे देवरी विठ्ठल विठ्ठल. जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी, यो पहावे देवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. मंडळी पटपट कमेंट करा. झाड फुलांनी आले बहरून, तून पाहिले डोळे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पप्पू दादा जय हरी माऊली. जय रामकृष्ण हरी. पप्पू दादा जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. तर आजची सकाळची सुरुवात आपण करणार आहोत एक छान गाण्याने, कुठे शोधिसी रामेश्वर. ओके, तर मी म्हणते, कुठे शोधिसी रामेश्वर, अन कुठे शोधिसी
चहा नाश्ता केला का ताई तुम्ही? हो दादा, हो दादा, झाला. मी फक्त कॅमेरा हे करते, म्हणजे मला गाणं जरा बोलेन मी व्यवस्थित. कुठे शोधिसी रामेश्वर अन कुठे शोधिसी काशी हृदयातील भगवंत राहिला हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी कुठे शोधिसे रामेश्वर अन कुठे शोधिसे काशी झाड फुलांनी आले बहारी पाऊस धारा तुला न दिसला त्यात इशारा झाड फुलांनी आले बहरून तू न पाहिले डोळे उघडून वर्षा काळी पाऊस धारा तुला न दिसला त्यात इशारा काय तुला उपयोग आंधळ्या दीप असून उपाशी कुठे शोधिसी रामेश्वर अन कुठे शोधिसी काशी. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. पप्पू दादा खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात दादा तुम्ही? जय जय राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण. पुण्यावरून आहात का? स्वागत आहे दादा, खूप खूप स्वागत आहे. चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला का सगळ्यांचा? आपण कुठून आहात? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्हा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाचं नाव गुजते माझ्या राजाचं नाव गाजते माझ्या राजाचं नाव गाजते इतिहासाच्या नक्षावर. एक कोकण एक नंबर आहे. थँक्यू दादा, पप्पू दादा, थँक्यू सो मच. या कोकणात फिरायला, आम्ही आहोत. खूप भारी वाटते करमते कोकणात. येस, मग कोकणातच या दादा, कोकणात या. कोकण खूप छान आहे ना, या मग. कोकणात आम्ही आहोत आणि या माझा तर जन्म कोकणातच झाला. कोकण कोकण कोकण. प्रॉपर पुण्यातले आहात दादा तुम्ही? मी 15 वर्षापूर्वी सारखं येत होतो फिरायला. ओके दादा, मग आता मी जेव्हा तुम्हाला सुट्टी भेटेल तेव्हा येत जा. जेव्हा जेव्हा सुट्टी भेटेल ना तेव्हा कोकणात फिरायचं, आपलं मन फ्रेश होईल. नंतर नाही जमले यायला. ओके, फिरायचं आपल्याला जमतं तेव्हा आपण फिरायचं. लाईफ मध्ये काय आहे, आपल्याला काय आठवणार?
संतोष दादा, नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. पप्पू दादा म्हणते खूप भारी वाटते कोकणात. हो ना, इच्छा आहे फिरायला येण्याची, येणार आहे. या या दादा या, खूप छान आहे, फिरा कुठे कुठे, खूप छान फिरायला. मंडळी जॉईन व्हा आणि लाईक करा. मंडळी लाईक करा. संतोष दादा चहा नाश्ता झाला का? नमस्कार, कशी आहेस तुम्ही? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहे सांगा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. हो, आता ही घेतला. ओके. गरमी आहे का दादा, संतोष दादा तुमच्याकडे? संतोष दादा गरमी आहे का? योगीराज दादा गुड मॉर्निंग. संतोष दादा म्हणते लाईक डन केला. थँक्यू सो मच. थँक्यू. योगीराज दादा गुड मॉर्निंग. नाश्ता झाला का? संतोष दादा खूप गरमी आहे मुंबईला. हो का? कधी कमी होणार दादा? गरमी कधी कमी होणार मुंबईमध्ये? दिवसात 25 दिवसात की 25 तारखेपर्यंत कमी होईल? काय म्हणताय? मी कोकणातही तशीच वाढली आहे. म्हणजे हल्ली कोकणात 2 दिवस पाऊस पडतोय. त्यानंतर मध्ये 2 दिवस गरमी होते. लय बेकार ते. गरमी पाऊस. आजार पण तेवढंच वाढतं. त्यामुळे मला तर गरमी नको. पावसाचे कोणालाच त्रास नाही होतो. मुंबई सारख्या ठिकाणी पावसाचा पण त्रास होतो. आम्हाला बरं वाटतं पण पावसात मुंबईमध्ये खरंच खूप हाल होतात लोकांचे. संतोष तुमच्याकडे गरमी आहे का? नाही दादा, जम्मूला गरमी नाहीये. म्हणजे हल्ली 2-3 दिवस सकाळचा पाऊस, रात्रीचा पाऊस पडतो गडगड. देवरोषात म्हणजे काय? 25 देवरोषात म्हणजे काय मला कळलं नाही. मेन आयडीने जॉईन केलं ताई, कमेंट केली. थँक्यू पप्पू दादा, थँक्यू सो मच. संतोष दादा मध्ये 2 दिवस जाईल
खूप पाऊस पडला. हा, खूप पाऊस पडला. हो. इकडे तर इकडे पण तसंच चालू आहे. पाऊस पडतोय, जातोय, येतोय. आज पण रात्री अचानक किती वाजलेले मला माहिती नाही, पण अचानकच पाऊस सुरू झाला गडगडायला. सार्थक चव्हाण म्हणतात, हाय हाय सार्थक, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुझं. 25 दिवसानंतर पडेल म्हणजे कोणत्या तारीखला दादा? म्हणजे कोणत्या तारीखला बोलताय तुम्ही? तारीख सांगा मला. तारीख सांगा ना. गुड मॉर्निंग सार्थक. सार्थक ताई चेहरा का दिसत नाही? मी बंद केलाय भावा. बंद केलाय ना, सो कॅमेरा ऑफ केलेला म्हणून. काय म्हणतोय सार्थक, तू स्कूलला जातो का? सार्थक म्हणते ओके. स्कूलला जातोस का तू? मंडळी पटापटा कमेंट करा, लाईक करा, चॅनलला लाईक करा पटापटा. पाचवीला आहे मी, लाईक केलं. थँक्यू सार्थक, थँक्यू. कुठला आहेस तू प्रॉपर? प्रॉपर कुठला आहेस तू? तुझं गाव कोणतं? मंडळी पटापटा कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुमच्याकडे आता गरमी आहे की पाऊस पडतोय हे मला नक्की सांगा. धमोड. धमोड कोणत्या जिल्ह्यात आलं हे धमोड? संतोष दादा तुम्ही खूप छान दिसता. थँक्यू दादा, थँक्यू. राधानगरी. ओके, राधानगरी का? ओके ओके. मला माहिती नव्हतं ना, म्हणून विचारलं मी. तुम्ही कोकणातल्या कुठे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हाव. ओके. सिंधुदुर्ग जिल्हा, कोकणातला सिंधुदुर्ग जिल्हा. तर कोकणातले आम्ही. बाकी काय म्हणताय सर्वजण? पटापटा सर्वांनी कमेंट करा मंडळी, जॉईन व्हा. आणि तुमच्या लहानपणीच्या काय स्कूल मधल्या आठवणी असतील त्यांना सांगा. खरंच खूप भारी वाटतं यार. कालही एक दादानी आपल्या सांगितली चाइल्डहुड स्टोरी सांगितली. तुमच्या कोणाच्या आहेत का? फिरेला मस्त येरा आहे. येस, या.
कोकण आहेत फिरायला खूप छान. म्हणजे तुम्हाला कुठं घाण, कचरा असं काही दिसणार नाही. गावासारखं गाव दिसणार. माणसं तिथली बघाल तर खूप मस्त असतात. तुम्ही पाणी मागाल तर चहा दिल्याशिवाय तुम्हाला पाठवणार नाही अशी माणसं असतात. आणि चहा मागायची गरजच लागत नाही. बसा, चहा ठेवते. हा प्रत्येकाचा शब्द असतो. चहा पिऊनच जावा असं असतं. कारण मी प्रॉपर कोकणातली असल्यामुळे मला हे माहिती आहे की लोकांचा हे कसं आहे. मंडळी पटपट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्हला जॉईन व्हा आणि कुठून बोलताय हेही सांगा. शाळेतल्या आठवणी खूप भारी असतात मंडळी. काल मला एका दादांनी सांगितली, मी दिवसभर हसत होती ती आठवण. म्हणजे हे छोटे छोटे गप्पा गोष्टी असतात त्या लाईव्ह मधून बाहेर येतात. आणि नाहीतर या घडीला आपल्याला कोणाशी बोलायला कुठे वेळ आहे. पण एक लाईव्ह असं माध्यम आहे ज्यांची चांगली लाईव्ह चालते. चालते म्हणायला हरकत नाही, म्हणजे म्हणण्यापेक्षा जे जेन्युअन लाईव्ह घेतात त्यांचं मी सांगते. तर त्यांच्याशी बोलायला खूप बरं वाटतं. काहीतरी विरंगुळा होतो. मनातलं आपण बोलू शकतो अशा लोकांशी. आता कोकणात आहे. नाही दादा, मी कोकणात नाहीये. मी जाणार आहे कोकणात. आता मी जम्मूला आहे. आज लवकर घेतलं लाईव्ह. हा, अरे भावा, आता मी कोकणात जाणार आहे ना पुढच्या आठवड्यात. मग मला तिथं एवढं लाईव्ह घ्यायला भेटेल की नाही भेटेल माहिती नाही ना. मग म्हटलं आपण आता जरा जास्त मेहनत घेऊ, जास्त बोलू सगळ्यांशी. तिकडे गेल्यावर म्हणजे जास्त असं घेऊ शकेन की नाही हेच मोठं आहे. पण दिवसातनं एक तास तर घ्यावाच लागणार आहे मला. नाहीतर तुम्ही सगळे मला विसरून द्याल, है ना. मग नंतर म्हणाल ही कोकणची ताई कोण, कोकणची ताई कोण ही. आता कोकणात आहे कुठं बोलते. काय विचारते दादा. तुम्ही पुण्याला आहात ना. मी पुण्याला नाहीये. मी पुण्याची नाहीये दादा. मी कोकणातली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पण राहते आता मी जम्मूला. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. तुम्ही पुण्याला जॉब करता का. दादा मी पुण्याला नाहीये. तुमचं सांगा. करता की असं बोलतात ना. मग मला वाटतं की तुम्ही मला विचारताय. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. बाकी काय म्हणताय मंडळी. काल मला एका दादानी ना किस्सा सांगितला त्यांच्या शाळेतला. तुम्हाला ऐकायचा आहे का. मी सांगते. आणि तुमच्याही शाळेतले काय असतील ना मला कमेंट करून सांगायचं आहे. तर
ते दादा मला सांगत होते की त्यांचे सर असेच बोलले की अभ्यास करत बसा, शांत राहा. मी जरा 2 मिनिटं बाहेर जाऊन येतो, म्हणजे ह्याच्या रूम म्हणजे क्लासरूमच्या. तर त्यांनी दरवाजा आतून बंद करून बाहेरून बंद करून घेतला सरांनी, की मुलं बाहेर वगैरे येतील, फिरत बसतील म्हणून. आणि नंतर मग काय झालं, बाहेर येणार म्हणून दरवाजा बंद करून घेतला, पण त्या दरवाजाला एक ना असं होल होता, एक असा. तर त्यातले ते दादा जे स्टोरी सांगत होते, त्यांनी काय केलं माहितीये, त्या होल होता ना, त्यातून बघितलं तर त्यांना कोणाचा तरी असा डोळा दिसला, आणि त्यांनी त्या डोळ्यात असं बोट घुसवलं ना, की त्या आणि ते सर होते त्या दरवाजाच्या पाठीमागे. सरांनी त्या एवढं मारलं दादांना, बापरे बापरे बापरे. 4 दिवस दादा उठले नव्हते. बापरे. अशी ती स्टोरी होती. तुमच्यासोबत असं काय सरांनी वगैरे मार दिलाय का? मला कमेंट करून सांगा. आज दादा आले नाही, ते येतील कदाचित. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट करा मंडळी. मंडळी कमेंट करा. कमेंट कधी करणार? कमेंट करा. कमेंटच येत नाहीये तुमच्या. कमेंट करा मंडळी. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. हे चांदनी फुलानी चिंपित रात्र गेली, धरती प्रकाश दे ओल्या नभात काही, ओल्या नभात काही, धरती प्रकाश दे ओल्या नभात काही, ओल्या नभात काही. आजन वेगळा हा कोणत्या नव्या कळीत. मंडळी कमेंट करा. कमेंटच येत नाहीये तुमच्या. राजललकारी अशिंदे हा कधी निराया मला दे, हो राजललकारी अशिंदे हा कधी निराया मला दे, हो. मंडळींनो कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.
गाणं मस्त बोलता. थँक्यू. थँक्यू संतोष दादा. गाणी राजा ललकारी बोलतेच आता ते गाणं मी. राजा ललकारी अशी घे हाक दिली साद मला दे हो राजा ललकारी अशी घे हाक दिली साद मला दे. वाणी माझ्या साध मला दे ओ राजा ललकारी अशी दे हाक दिली साध मला दे ओ. मंडळी कमेंट करा पटापटा. संतोष दादा म्हणते मस्त म्हणतायत मस्त बोलता गाणं. थँक्यू थँक्यू. मग दादा ऑफिस मध्ये नाही गेलात तुम्ही? मंडळी कमेंट करा कमेंट करा कमेंट करा. कमेंट करो कमेंट करो. मला अशीच पाहिजे गाणी बोलणारी. भेटेल भेटेल दादा वहिनी नक्की भेटेल. आम्ही प्रे करू हा देवाकडं की संतोष दादांना अशीच पाहिजे बायको म्हणून गाणी बोलणारी. दादा ऐकत बसतील. ओके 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 संतोष दादा ओके. मग कोण पाहिजे बायको नको तर? मी तर बायकोच समजली दादा. तुम्हाला बायकोच पाहिजे अशी. कुंकवाचा माझा धनी काय भागाच आलया. ओके मुलगी. ओके ओके वा वा वा. भेटेल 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 दादा भेटेल नक्कीच. मुलगी झाली की तिला खूप शिकवा दादा. लग्न जाळा वर बायको बोलतात म्हणजे काय लग्न जाळा?
कमेंट करा मंडळी. काय हे कमेंट करत नाही तुम्ही. कमेंट करा मंडळी. जॉईन व्हा चॅनलला. खूप निशहाणा तुला दिसला ना. तुला दिसला ना. सावध होई शिकारी जादू पाहुनी. मंडळी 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 दिसली पाणी गायाची प्रीती गाया हो शिकारी जादू पाहुनी. गायाची प्रीती आठवणी. झिरमिर झिरमिर पावसाळ्यात. वायू बाय बाय. गुड मॉर्निंग. दीदी भी मिलेगी तुम्हें स्कूल में. खुशी दीदी ओके. उसको हाय करना. हाँ ओ आ झाड़ू लगाई. अभी बर्तन है नाश्ता के फिर पोछा. आज नहीं धोऊंगी. मैं धोती हूँ तो आता ही है तूफान. रात में भी आया. गरज के आया. गरज के. आज भी ज्यादा दिखा रहा है बारिश. आपका हो गए क्या. हाँ हाँ हाँ. कचरा वाला आ रहा है. क्या दीदी. हाँ अभी उसको अच्छा लग रहा है स्कूल में. हाँ हाँ. हाँ. हाय प्रेम.
हाय तनुजा. हाय तनुजा. अगं मी जरा बाहेर इथंच लाईव्ह चालू करून कोण बोलत नाही म्हणून मी बाहेर गेले, तेवढ्यात तुम्ही सगळं आलात. आवाज असा काही येत आहे. नाही नंबर लाईक. थँक्यू. जय हिंद, जय कोकण, श्री स्वामी समर्थ. हाय प्रेम. ओम नमः शिवाय. गुड मॉर्निंग. चला बाय. राम राम मंडळी. शुभ सकाळ. लाल लाल कलरचं बांगडो, बांगड्याचं मसालो लाल, चांद उगवला मी चांदण्या बघावा निघाल्या. हे काय रे मध्येच मध्येच लाल लाल कलरचं बांगडो आणि मध्येच हे काय? ला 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 ला. काय त्या चालीवर आहे. ओके. लाल लाल कलरची बांगडी, बांगड्याचा कलर लाल, बांगड्याचा कलर लाल. थोडस मॉडिफाय केलेलं है ना. कलरचं बांगडो, बांगड्याचं कलर लाल, चाल माझ्या सोबत चाल, नाच माझ्या सोबत नाच. हे कलरचं बांगडो, बांगड्याचं कलर लाल, चाल माझ्या सोबत चाल, नाच माझ्या सोबत नाच. मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. ओ मंडळीनो कमेंट करा ना मंडळी, कमेंट करा. ओ मंडळीनो कमेंट करा, करा ना. ला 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 ला. संदीप दादा काय म्हणताय? काय म्हणताय? हाय प्रेम. हॅलो. काय करता? घरातली कामं दादा. मल्टीटास्किंग काम. मल्टीटास्किंग काम करतोय दादा. इथं लाईव्ह पण घेते, काम पण करते. कारण 12च्या सगळं व्हायला पाहिजे, जेवण वगैरे बनवून. चांदणीन चांदण पिठभर चांदण, चांदील्या घातील्या बाजा गो बाय, चांदणी घात चांदण्या घातील्या बाजा. आगे क्या है भाई? ए भाई, सुप्रिया दीदी बोलती है. आशु भाई गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. कचरे वाला आ गया. मंडळी कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. वारा या वाटेवर कोण देव नेते गो, किसन देव नेते गो, राधाबाई खाली ते वारा गो बाय, राधाबाई खाली ते वारा. वा
हीच काय गो गोरी गोरी पोर, हीच काय गो गोरी गोरी पोर. कचरा वाला आला, मी आली. कचरा फेंक के आती हूँ. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. आगे चला गया, आगे चला गया. कसं नाही ते गाणं. मग सांग कसं गाणं आहे. क्या दाढ़ी वाला आया? नहीं, गाड़ी वाला, गाड़ी वाला. अरे गाड़ी वाला आ गया, गाड़ी वाला. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से प्रेम को निकाल. गाड़ी वाला आया, कचरे वाला आया घर से प्रेम को निकाल. ए गाड़ी वाला सांगतोय, कचरा वाला सांगतोय, मैं आ गया हूँ, प्रेम को घर से बाहर निकाल. समजलं का? सुन लो भैया, सुन लो अम्मा जी, कचरे वाली गाड़ी आई, कचरा डालो जी. कचरे वाली गाड़ी आई, कचरा डालो जी. यहाँ भी देखो, वहाँ भी डालो, कचरा ना डालो. कचरे वाली गाड़ी आई, कचरा डालो जी. दिलीप दादा म्हणते नमस्कार ताई, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दादा. दिलीप दादा कसे आहात? कसे आहात दिलीप दादा? चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला का दिलीप दादा? गाड़ी वाला आया, प्रेम को घर से बाहर निकाल. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. कहो दो दिलों ने मिलकर जाना, न होंगे जुदा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. मंडळी कमेंट करा. प्रेम म्हणतोय बाहर. ताई तो माझा चहा नाश्ता झाला आहे. ताई, हो ताई माझा चहा नाश्ता झाला आहे. ओके. प्रेम प्रेम क्या कूड़ा कचरा है जो बाहर निकाल. यस, प्रेम को बाहर निकालो. देख देख देख, प्रेम को बाहर निकालो. प्रेम तू ऑफिस मध्ये गेलास का? ऑफिस मध्ये पोहोचलास का? प्रेम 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 प्रेम.
काय गो गोरी गोर पोरी न मिरवते कावरी. हीच काय गो. अजून आलाच नाही. हीच काय गो गोरी गोरी पोरणी मिरवते कावरी. हीच हीच पोरीन देते हीच पोरी लाईन देते मना बंदरावरी. भांडी फोडशील, जोरात आवाज येतो. की कंटाळ येतो हो दादा कामांचा. अब हा अब ऑफिस आने वाला ही है. ओके. बाईक मधून जातोस की ट्रेनने? आली मी कचरा टाकून आली.
महाराष्ट्र अस्मिता गरजली शोभाची तल. हॅलो सावट, नमस्कार. हाय प्रेम. प्रेम, मला चिंबोरी कधी देणार तू? प्रेम, मला चिंबोरी कधी देणार तू? बता जल्दी. हॅलो देवदादा. देवदादा, खरंच मला तुमची किती मगाचपासून आठवण काढलेली. शुभ सकाळ प्रीती म्हणतात देवदादा. 24 को बोला तो था.
सच में देगा क्या? देवदादा, तुम्हाला मगाची गंमत सांगते. आता बसते थोडा वेळ 2 मिनिटं. ए प्रेम, ऐकलंय? मी माझ्या मिस्टरांना ना मगाशी जे काल सकाळी लाईव्ह मध्ये घडलेलं ना ते सांगत होती की एक माझ्या दादा आलेले देवदादा. तुम्ही जो तुमचा किस्सा सांगितला तो माझ्या मिस्टरांना सांगितलं. एवढे हसत होते बापरे. चिंबोळी म्हणजे खेकडे ना? येस. देवदादा, चिंबोळी म्हणजे खेकडे. येस, खरंच माझी आठवण काढली का? हो दादा, स्वामींची शपथ. मी माझ्या मिस्टरांना सांगत होती तुम्ही मास्तरांच्या डोळ्यात बोट घातलं. मी ते दिवसभर म्हणजे आठवून हसत होती. आई शपथ. चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. मग मला माझे मिस्टर विचारत होते, मग मास्तरांनी काय केलं? मी सांगितलं दादांना हसून चोपलं की 4 दिवस दादा उठलेच नाही. आई शपथ. आणि मग अशी पण मी माझ्या लाईव्ह वर तेच सांगत होती की कालचा किस्सा तुमच्या कोणाच्या अशा आठवणी असतील तर सांगा. आई ग, मार खाल्लेल्याची आठवण मला खूप आवडते. देवदादा हसतायत. बोलो बोलो बोलो. मार खाणं आणि ते शिक्षकांकडून. आताची मुलं मार खात नाही. आताच्या मुलांना मार वगैरे असलं काय माहिती नाही. आपल्याच वेळी आता जर मारलं टीचरांनी तर आई वडील जातात सांगायला. पण अगोदरच्या टायमिंगला हे टीचरांनी कसं तुळवलंय आपल्याला. तो मार अजूनही आठवतो मला. मग दादा, मला तुम्ही सांगितलं ते मला आयुष्यभर आठवणीत राहणार आहे. तर तुम्ही तर ते प्रॅक्टिकल मध्ये खाल्लात. मग तुम्हाला राहणारच ना लक्षात. तुझी राहना कळेना हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली पाखरे ना कळेना हरवली पाखरे. पण त्याच्याविषयी अजूनही खूप आदर आहे मला. येस दादा, असे शिक्षक खरंच खूप भारी असतात. पाठवू का चिंबोळी? पाठवा ना दादा. इकडे नाही, मुंबईला पाठवा, मुंबईला. चिंबोरी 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 चिंबोरी. मलाडच्या फिश मार्केटला मिळतात छान चिंबोळी. हो का? मी मालाडलाच जाते. नको हो दादा, मी मस्करी करते. नको मला. मी आता माझ्या बहिणीकडे जाणार ना. बहिणीकडे जाणार आहे म्हणजे मुंबईला. आणि त्यानंतर मग गावी जाणार तिकडून. गुलाबी आँखें शराबी ये दिल हो गया.
कमालो मुझको. मी घेतो मला ढोन. तू कुठे राहायला? मी मुंबईला नाही राहिलाय दादा. मी बहिणीकडे थांबणार आहे 2 दिवस. चिंबोरी नाही, चिंबोरी. चिंबोरी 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 चिंबोरी. हम तो ठहरे परदेसी, साथ क्यों निभाओगे? हम तो ठहरे परदेसी, साथ क्यों निभाओगे? सुबह की पहले गाड़ी से लौट कर तुम जाओगे. हम तो ठहरे परदेसी, साथ क्यों निभाओगे? हम तो ठहरे परदेसी, साथ क्यों निभाओगे? हम तो ठहरे परदेसी. मुंबईला आहेस का राहायला? राहायला नाही दादा. मुंबई माझी बहीण राहते. बहिणीकडे मी 2 दिवस थांबणार. मुंबई फिरणार आणि मग हम चले अपने गाव. मग आम्ही आमच्या गावी जाणार. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमच्या गावा. दादा नाश्ता झाला का देव दादा? नाश्ता झाला का तुमचा? ऐकूया प्रितियाच्या स्वरात. काजळ लावून आले मी आज, असं नक बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलया साज, दिसत मी भार जणू अप्सरा मी आज. हे कुठली साडी. अरे ते पुढचं लिहिलंच नाही. कुठली साडी घाल गुलाबी. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. न्यारी झाली, नाश्ता नाही करत. न्यारी झाली का? न्यारी न्यारी झाली का दादा? न्यारी. काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलया साज. दिसते मी भारी जणू अप्सरा मी आज. कुठली साडी घाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल. सकाळचे जेवण दिवसभर एनर्जी देतं. सकाळी पोट रिकामी नाही ठेवायचं. हा, मग तुम्ही काय भाकरी वगैरे खाऊन येता का? भाकरी वगैरे खाऊन येतं का दादा? ओके, आता मी परत म्हणते. काजळ लावून आले मी आज, असं नक बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलया साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी आज.
अय्यो नखरे वाली कुठ निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझी मोरणी जाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी जणू अप्सरा मी आज. मंडळींनो कमेंट करा पटकन. 9:30 वाजले बापरे. तर मंडळी चला आता लाईव्ह संपवते. दुपारी 1:15 वाजता भेटू आपण याच टायमिंगला आणि याच चॅनलवर कोकणची प्रीती या लाईव्ह वरती. कमेंट्स कमेंट कमेंट्स. हो हो भाकरी भाजी खातो सकाळी किंवा भाकरी दही आणि दूध भाकरी. वाव भाकरी आणि दही मला खूप आवडतो लहानपणापासून. दूध भाकरी पण आवडतो. जरासं साखर घालायची त्यात आणि भाकरी बरोबर खायचं. आहा हा गरम गरम भाकरी असायला पाहिजे. अरे बापरे काम करेपर्यंत इतके वाजले 9:30 वाजले. 8 वाजता सुरू केली. प्रणव कुंभार स्वागत आहे प्रणव तुझं कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. फिरत्याचा खावळती देई मातेला हाकार विठ्ठला तू वेढा कुंभार विठ्ठला तू वेढा कुंभार मातीलाही. कुठे ते संत गोरा कुंभार है ना प्रणव. संत गोरा कुंभार किती छान होते माहितीये तुला त्यांच्याबद्दल. किती छान विठ्ठलाची भक्ती करायचे. आपण त्यांचेच वंश आहोत ना. मी पण कुंभारच आहे. अरे प्रेम मी सांगितलं नाहीये रे. मी हँडल करत होते रे बाबा. प्रणव काय प्रणव कोणता प्रेम. अरे प्रत्येकाला टाइम आउट नाही देत बसायचं प्रेम. मी सांगेन तेव्हा देत जा रे. इंद्रायणी तांदूळ बिना पॉलिश विश्वासाने मिळत असतील तर कळवा कोणी. ओके ओके इंद्रायणी तांदूळ. मग घे ना ब्ल्यू काढून. अरे मी बोलत होती ना. मी जर म्हटलं असतं की चल निघ म्हणजे मी जर तुला सांगितलं तर करायचं होतं ना त्याला हाईड किंवा हे टाइम आउट. इलय इलय गेलाय गेलाय. नमस्कार ताई. हॅलो इश्कॉलालो. नमस्कार मंडळी कसे आहात सर्व मजेत ना. अरे मला भांडायचं होतं रे. काय ते कोणाशी तरी भांडायला मला भेटते मध्ये मध्ये. तू तो चान्स काढून घेतोस. मला त्याला असंच टोमण्याने त्याला हे करायचं होतं. मूड ऑफ कर दिया. अब मैं तुम्हारे साथ गुस्सा करूंगी तुम्हारे साथ झगड़ा करूंगी देख लेना तुम. फिर त्याचा कावरती मिस्टर हॅक ऑफ लाईफ. हाय तायडे म्हणतात. हाय मिस्टर हॅक कसे आहात बाबा. प्रेम म्हणतोय निलेशजी स्वागत है आपका. पण प्रेम तू तर बोललेलास मी हिंदी बोलणार नाही इंग्लिश बोलणार नाही आणि प्रेम हिंदीमध्ये स्वागत करतोय. ये देवदादा म्हणते म्हणजे मला सुद्धा कटवलं जाणार का कधीतरी. नाही तो माणूस पहिल्यांदाच आलेला माझ्या लाईव्हला. दादा मी कोणाला कटवत नाही. तुम्ही तर रावण बनून आलेलात माझ्या लाईव्हला. रावणाला घेऊन आलेला आहे. शुभप्रभात शुभप्रभात. मजेत ना सर्व. हो दादा. ब्ल्यू वाल्यांना घाबरून राहावं लागेल. कधी पण हाईड करतील किंवा कायमचे ब्लॉक. नाही नाही प्रेम नाही तसा करणार. म्हारा चॅनल हिंदी है. म्हारो चॅनल. म्हारा चॅनल नाही म्हारो चॅनल. मी रावणासोबत आलेलो. येस. नेहमी लक्षात राहील. देवदादा
तुम्ही माझ्या नेहमी लक्षात राहणार. ब्लॉक नाही करत मी. नाही, प्रेम ब्लॉक नाही करत. म्हणजे चांगल्या माणसांना तो कधीच करत नाही. हे फालतू कमेंट करायला येतात ना, त्यांना कधीतरी करतो आणि केलं की माझ्याकडनं ओरडा खातो. देव चिंता नसावी, आम्ही तसं नाही आहोत यार. इथं खूप चांगली माणसं आहेत. देवदादा, निलेश दादा, प्रेम हे मला याच लाईव्ह वरती भेटलेले आहेत आणि अजूनपर्यंत साथ आहे दोघांचीही. देव म्हणतात हो ना, मी आणि चांगला. तुम्ही आमचे रक्षण करत आहात. पोलीस आहात तुम्ही, आमचे रक्षण करत आहात. तुम्ही आहात म्हणून आम्ही सेफ आहोत, असं आम्ही म्हणतो. थँक्यू निलेशजी. निलेश दादा पण मुंबईचाच आहे. देवदादा, यमाच्या रेड्यावर येईल त्याला ब्लॉक. यमाच्या रेड्यावर येईल त्याला ब्लॉक. फिरत्याचा आकाश. बिंदास बोला इकडे. मग रावणाचा भक्त चांगला कसा असेल? तुम्ही रावणाचे भक्त आहात का? निलेश दादा, मी तर अजून एकदा कोणाला साधा टाइम आउट पण नाही दिला आहे. निलेश दादा, देऊन बघायचंय तुला? देऊन बघ, चल. कोणाला देणार? ला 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 ला. स्माइल स्माइल स्माइल. चला, आपण 10 वाजेपर्यंत लाईव्ह घेऊया. भक्त नाही, पण प्रत्येक व्यक्तीमध्ये दोन्ही गुण असतात. येस, हे मात्र खरं आहे दादा. हे मात्र खरं आहे. थोडे काही ना थोडे थोडे तरी गुण रावणाचे पण असतात आणि थोडे गुण रामाचे पण असतील. हो, मी कुंभारच आहे. मी कुंभार आहे, कुंभार. देवदादा म्हणते त्यातले काही गुण पाहिले मी रावणातले. ओके, त्यातील काही चांगले गुण पाहिले मी रावणातले. येस दादा, प्रत्येक माणसात चांगले वाईट गुण असतातच, पण ते गुण सकट आपण जेव्हा म्हणजे बघा, आपण जेव्हा ते स्वीकारतो तो खरा माणूस. निलेश, मला टाइम आउट पण नाही करू शकत तू. निलेश दादा म्हणते नको नको, जर बोलून सर्व होत असेल तर कशाला टाइम आउट. प्रणव बोलतोय मला स्थळ बघ कोकणात. ओके, ढोली चालेल का तुला? माझ्यासारखी ढोली जाडी चालेल का? स्कॉलर म्हणते मला निलेश, मला ब्लॉकचं ऑप्शन तुझ्याकडे नाही आहे. नाही, कारण दोघांनाही ब्ल्यू आहे, त्यामुळे दोघांना ब्लॉकचं ऑप्शन नसणार, भेटणार नाही. नको. कसं काय रे तुम्ही एखाद्याला बोलू शकता? काय रे प्रणव, मला सांग. कसं काय एखाद्याला, म्हणजे तू एखाद्याच्या लाईव्ह वर गेलास आणि एखाद्या स्त्री दिसली तर तिला तुम्ही असे शब्द कसे काय वापरू शकता? एवढी तुमच्यात हिंमत किंवा एवढं कसं काय येतं तुम्हाला बोलायला? इथं आम्हाला जर ना अनोळख्या माणसाला पण बोलताना बोलत नाही आम्ही, का तर आपण त्याची रिस्पेक्ट ठेवावी म्हणून. सॉरी बोलतोय. इट्स ओके भावा, इट्स ओके. नाही, मला कशाला वाईट वाटलं सांगू? आपण कुंभार आहोत, आता मी पण कुंभार आहे आणि संत गोरा कुंभार गोरोबा काका यांचे आपण काय म्हणतो ते लेकरं आहोत. ते एवढे भगवंताच्या चरणी लीन होते, त्यांचे एवढे विचार चांगले होते. त्या आपण त्या कुळाचे आहोत, तर आपण आपल्या तोंडामध्ये एवढी वाईट भाषा किंवा एखाद्याला हिणवून बोलणं हे आपल्याला शोभत नाही. निलेश सर म्हणते गाणं बनवले का यात आपले लाल लाल बांगडा. कुठला आहेस प्रणव तू? लाल लाल कलरचो बांगडो, बांगड्याचो मसालो लाल, चाल माझ्या सोबत चाल, बंदरावर घेऊन चाल. कराडचा.
ओके. तुमच्याकडे आहेत का पोरी कराडला? मग मी तुझ्यासाठी कोकणातली ह्यातली शोधते. काय ती कोकणातली मुलगी शोधते. तुमच्या तिकडची मुलगी आमच्या इकडे द्या एखादी. देवदादा म्हणते गाव विचारण्याचे कारण राखी बांधून घ्यायला यावं लागेल कधीतरी. हा, कोणाला सांगते? कोणतं गाव आहे कोकणात प्रीती? माझं सिंधुदुर्ग दादा. कुडाळ कुडाळ. निलेश दादा म्हणते अगं काल कोल्हापुरी दादा ज्यांनी तुला गाईड केलं ना त्यांच्या लाईव्हला गेलो होतो रात्री. ओके. मग काय बोलले ते? प्रणव कुमार. बरं बरं. आणि प्रणव भावा प्लीज कधी दुसऱ्यांना जाऊन दुसऱ्याच्या लाईव्हवर असं अपशब्द वापरू नकोस. प्रेम बोलतोय लाल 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 कलरचो बांगडो बांगड्याचो कलर लाल तव्यावर होऊन फ्राय सुटलो मसाल्याचो वास लाल लाल कलरचो बांगडो लिंबू टाकून झकास भाकरीच्या एका घासात मन झालंय खुशाल खास. नाच निलेश नाच. कुडाळमध्ये गावडे आहेत माझ्या ओळखीचे. हो का? कोण पोलीसच आहेत का ते? निलेश दादा म्हणते मस्त मस्त जमता. येस. असू दे की आता नाही. प्रणव चॅनलला जॉईन कर. बोललास ना मला ढोले गाडे आता कर चॅनलला जॉईन आणि रोज येत जा लाईव्हला. हो हो पोलीस आहेत. माझा भाऊ पण पोलीसच आहे सिंधुदुर्ग पोलीस मध्ये. तुमच्या इथं नाव काय मित्राचं? गावडे तर खूप आहेत गावडे. अरे क्या बात है मस्तच बनले आहेत ना ताई. आवडलं हे रॅली. आता मी जातोय गावात तेव्हा मासे समुद्रावर की भाजताना करू? समुद्रावर करू की मासे फ्राय करताना? फ्राय करतानाच करते. नाहीतर ते तो कलर कसं लाल दिसतो लो. तुका आवडला काय ताई? हा पण माका ना जास्त ताच आवडलेला. कुठला सांगू? लाल लाल कलरचो बांगडो बांगड्याचो कलर लाल चल माझ्या सोबत चल खा माझ्या सोबत खा. ह्या बरं वाटला मला. लाल लाल कलरचो बांगडो लिंबू टाकून झकास भाकरीच्या एका घासात. इतकं माका खत्री करतो मन झाले खुशाल खास. हे ठीक आहे पण ते मला खूप आवडलेलं. मासे फ्राय करताना कर लाईव्ह पाहून तरी पोट भरेल. इकडे कुठे जम्मूला जायला मासेच भेटत नाही. आपले जे समुद्री मासे आहेत ना ते भेटत नाही. हेच भेटतात फक्त. कुठले सांगू? ते रोहू फिश आणि हेच भेटतात. देवदादा तुम्ही तर मुंबईला राहता. तुम्हाला तर खायला भेटत असेल की हो. लाल लाल कलरची बांगडी बांगड्याचा कलर माझ्या सोबत नाच खा माझ्या सोबत खा. रोहू तर गोड पाण्यात. हा तेच भेटतात. हाय पिंटू दादा. ताई रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. कसे आहे पिंटू दादा? चहा नाश्ता झाला का? इश्कॉलाला म्हणते बांगड्याचो मसाल्याचं केलंय मी फ्राय. लाल लाल कलरचो बांगडो बांगड्याचो मसालो लाल तव्यावर केलाय फ्राय सुटलो माशाच घमघमान वास. बीचवर आधी एक काढायचो व्हिडिओ 2 ताजे बांगडे हातात घेऊन आणि मग उरलेलो फ्राय करताना नंतर मग 11 एकत्र कर सर्व रील मध्ये. प्रेम तू गाणं गाऊन पाठव माझा. लाल लाल कलरचो बांगडो त्याच्यावर मी बघ डान्स करते. देवदादा म्हणते निलेश दादा हसतोय.
देवदादा म्हणतोय फॅमिली गावी गेलीये, अजून 10 दिवस येणार नाही, तोवर ना मासे ना मटण, बाहेरचे मज्जा नाही खायला. जे घरात आपण बनवतो ना, मला म्हणजे आता जरी आपण ना काहीतरी असेल ना, तर म्हणतो की चल आज आपण बाहेरून आणूया चिकन वगैरे. पण त्या चिकनला चव कुठे? काय ते त्याचे धागे निघतात चिकनचे. काय सॉफ्टच लागत नाही. असं त्यात कशाला खेपतं ते चिकन. त्या दिवशी अॅनिव्हर्सरी होती ना, तर हे बोलले की आज नको जेवण बनवू, बाहेरून आणूया बनवलेलं. धागे निघतात त्या चिकनचे. असं सॉफ्टच बनत नाही ते. कसं काय बनवतात काय माहिती. बांगड्याला नाही तंगडो. निलेश दादा खूप छान. निलेश दादा म्हणते तू कर, तुला जसं आवडतात तसं सगळं काही कंटेंट दिल्यान हा इश्कॉला लवने तुझ्या आवडीने कर मस्तपैकी. येस, इश्कॉला लव, चल माझ्या सोबत चल, हे होऊ शकत नाही. का रे? चिकन नाही खात आम्ही, त्यापेक्षा उपाशी राहीन. चिकन नाही खात का? मासेच खाता तुम्ही? हो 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 राजा ललकारी अशी आखरी निहाग मला दे, ओ राजा ललकारी. त्याला चालायला तंगड्या नाही म्हणून. ओके. चला मंडळी, 10 वाजत आले. आता चालते मी. 1:15 वाजता आपण भेटायचं आहोत. हो ऍग्री इश्कॉला लावून ताई, मग त्या बांगडी सारख्याच होत ना, म्हणून चल माझ्या सोबत चल नको. ओके. देव एंटरटेनमेंट म्हणते माझ्या मावस भावाकडे पोल्ट्री आहे. 1.5 महिन्यात 2.5 ते 3 किलोचे होते बॉयलर. त्याला इंजेक्शन देऊन ते पाहिलं आहे. आमच्याकडे पण पोल्ट्री आहे माझ्या दिराची. इश्कॉला ते बाय देवदादा, मग तसे चिकन खाणे म्हणजे रोगाला आमंत्रण. हे मात्र खरं आहे. मी निघालो, पुन्हा भेटू. येस प्रेम, दुपारी 1:15 वाजता भेटू. बाय देव दादा, 1:15 वाजता नक्की या. बाय निलेश दादा, 1:15 वाजता नक्की येला. बाय बाय. चला मंडळी, कोकणच्या लाईव्हला तुम्ही खूप साथ दिली आहेत. आता 1:15 वाजता अशीच साथ द्यायला नक्की माझ्या चॅनल वर या. आणि तोपर्यंत लाल लाल कलरचं बांगडो, माशाचं कलर लाल, खाते आता बघा कसो, आणि करतय मस्तपैकी फ्राय. मी कोकणात जाईपर्यंत याच करत राहा, लाल लाल कलरचं बांगडो. काळजी घे. होय देव दादा, तुम्ही काळजी घ्या. बाय निलेश दादा, बाय देव दादा, आणि बाय प्रेम. बाय बाय. आता ऑफिस मध्ये पण ताच करा, लाल लाल कलरचं बांगडो, बांगड्याचं कलर लाल. बाय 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 मंडळी, बाय बाय बाय.